हाय फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती हे जे मिश्रण दिसत आहे, हे मिश्रण आहे खोकला घालवण्यासाठी। तुमचा कितीही तीव्रतेचा भयंकर खोकला येत असू द्या, तुम्हाला कोरडा असू द्या, ओला असू द्या, कफाचा असू द्या, इन्फेक्शन असू द्या घशामध्ये, किंवा तुम्हाला कोणत्याही घशासंबंधीच्या ज्या समस्या आहेत त्या तुमच्या समूळ नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्ही फक्त आणि फक्त 1 दिवस करा। जर तुम्ही हा उपाय 1 वेळेस केला तरी देखील तुम्हाला याचा खूप सारा फायदा होणार आहे। तर फ्रेंड्स, चला तर मग आता वेळ न घालवता साहित्याची ओळख करून घेऊया आणि कृतीला सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती अत्यंत कमी वेळामध्ये आणि उपयुक्त असा व्हिडिओ आज सांगणार आहे। अर्थातच तो म्हणजे खोकला घालवण्यासाठी। खोकला घालवण्यासाठी आपण एका दिवसामध्ये आपला कितीही तीव्रतेचा जो खोकला असू द्या, ॲलर्जीचा असू द्या, कफाचा असू द्या, कोरडा असू द्या, परंतु हा एका दिवसात घालवण्यासाठी हा जो उपाय आहे तो तुम्हाला नक्कीच पुरून उरणारा उपाय ठरणार आहे। तर फ्रेंड्स, या उपायास आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून आपला जो खोकला आहे तो तुमचा एका दिवसामध्ये नक्कीच आटोक्यात येण्यासाठी तुम्हाला याची मदत होणार आहे। तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे घटक दिसत आहे, आपला पहिला घटक आहे तूप। ही आहे ज्येष्ठ मधाची चूर्ण आहे, म्हणजेच पावडर। या स्वरूपाचे ही ज्येष्ठ मधाची काडी असते। जर तुम्हाला ही पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही याची देखील बनवू शकता, परंतु हा जो उपाय आहे तो अत्यंत साधा सोपा आहे आणि इफेक्टिव्ह आहे। याच्या मदतीने तुमचा कितीही भयंकर तीव्रतेचा खोकला असू द्या, कफ असू द्या, तो तुमचा समूळ नष्ट होण्यासाठी या उपायाची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे। तर फ्रेंड्स, या ठिकाणी 1 चमचाभर मी ज्येष्ठ मधाचं चूर्ण घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा छोटा चमचा असल्यामुळे मी 2 चमचे ॲड करणार आहे तूप, आणि हे व्यवस्थित आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। तर फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो कमीत कमी वेळामध्ये तयार होणार आहे आणि नॅचरली आहे। याचा आपल्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही, परंतु हा उपाय आपण सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस करायचा आहे 3 दिवस। हा तुम्ही सलग 3 दिवस जर उपाय केला तर तुमचा तीव्रतेचा खोकला, कफ, सर्दी, घशामध्ये इन्फेक्शन झाले असेल, खवखव जाणवत असेल, घसा जर तुमचा कोरडा पडत असेल तर या समस्या समूळ नष्ट होतात या उपायामुळे। तर फ्रेंड्स, जर तुम्हाला हा उपाय करण्यास वेळ नसेल तर तुम्ही ही ज्येष्ठ मधाची जी काडी आहे ती चगळून या काडीचा थोडासा तुकडा काढून घ्यायचा आहे आणि तो चगळून खायचा आहे। याच्यामुळे देखील तुमच्या घशातील इन्फेक्शन आटोक्यात येण्यासाठी नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे। तर फ्रेंड्स, आपल्याला सर्दी होण्यापूर्वी जो त्रास होत असतो तेव्हा जर तुम्ही ज्येष्ठ मधाची काडी खाल्ली तर तुम्हाला जी सर्दी आहे ती होणार नाही, तुमच्या घशामध्ये जे इन्फेक्शन होणार आहे ते होणार नाही। असा हा चमत्कारिक उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा। तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तुम्हाला जर माझा हा छोटासा आणि अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ जर आवडला तर एक नक्की लाईक करा। तुमच्या एका लाईकने आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळत असते, यामुळे नक्की एक लाईक करा। तुम्ही जर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जी बेल आहे त्यावर देखील क्लिक करायला विसरू नका। नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे। तोपर्यंत धन्यवाद।